क्रांतिदीप न्यूज चॅनलमध्ये आपलं सहस्र स्वागत। आज दिनांक 26/7/2023 युवा क्रांती पोलीस मित्र संघटना तसेच HNDF NGOच्या तर्फे लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब यांना आज दिनांक 26/7/2023 रोजी निवेदन देण्यात आले। विषय कोमल उर्फ छाया महेश दवंगे राहणार लासलगाव येथे रहिवासी, हिचे लग्न साधारण 2 वर्षापूर्वी महेश चांगदेव दवंगे यांच्याशी झाले होते। महेश हा कोमलला वेळ देत नव्हता। आपला नवरा आपल्याला वेळ देत नाही, घरात थांबत नाही, घरी आलाच तर 5 ते 10 मिनिटात घरातून परत निघून जातो। कोमलशी त्याचा व्यवहार असभ्य व चुकीचा होता। कोमल ही भोळसट स्वभावाची होती। तिला आपल्या नवऱ्याचे काय चालले काही समजत नव्हते, परंतु एके दिवशी त्याच्या पायावरती मेहंदी व नख पॉलिश बघून तिने विचारले, हे काय आहे? तर त्याने काहीच न सांगता निघून गेला आणि नंतर तो फोनवरती संपर्क करून कोमलला घरी जा माहेरी असे सांगू लागला। काही कालांतराने लक्षात आले कोमलच्या की आपल्या नवऱ्याने दुसरे लग्न केले आहे आणि तो आपली फसवणूक करत आहे। मुलींची फसवणूक करून तो लग्न करत आहे। चुकीच्या वर्तनामुळे कोमल मनोमंत्रस्त झाली होती। काय करावे तिला सुचत नव्हते। अशा प्रसंगी तिने युवा क्रांती पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई अहिरे तसेच HNDF NGOची श्री संदीप राणा प्रताप साहेब यांच्याशी संपर्क साधून मदतीची हाक मागितली। याच अनुषंगाने आज लासलगाव पोलीस स्टेशन सन्माननीय श्री पोलीस निरीक्षक राहुल वाघ साहेब यांच्याकडे रितसर तक्रार दाखल करून आरोपीचा शोध घेऊन पीडित कोमल उर्फ छाया महेश दवंगे हिला न्याय मिळावा अशा आशयाचे निवेदनपत्र आज देण्यात आले। या प्रसंगी युवा क्रांती पोलीस मित्र संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते। मोनालीताई अस्वले, जयश्रीताई अहिरे, युवा क्रांती फाउंडेशन महाराष्ट्र युवती प्रदेशाध्यक्ष शर्मिलाताई जाधव तसेच संदीप राणा प्रताप साहेब HNDF NGO व राहुल उनवणे चांदोरी शाखा अध्यक्ष उपस्थित होते। पदाधिकाऱ्यांच्या सोबत घेऊन सदर